ज्यावेळेला हा खेळ आपण गोव्यात आणणार, 1-2 वर्षापूर्वी मी मनात आणलं होतं आणि सांगितलं होतं मी पत्रकारांना की 2023 डिसेंबरपूर्वी राष्ट्रीय खेळ गोव्यात होणार म्हणजे होणार आणि त्यासाठी लागणारं साधन सामुग्री त्याचबरोबर साधन सुविधा उभारण्यात आलेली आहे. आपण नवं काही केलेलं नाही, जसं आहे तेच आपण डागडुजी करून ह्या सगळ्या काही गोष्टी आपण प्लॅन केलेल्या आहे. लिगसी प्लॅन जे नवनवे आज नवनवखे खेळ मी स्वतः पुढाकार घेऊन जवळजवळ 7 नवे खेळ आपण ह्यामध्ये इंट्रोड्यूस केलेला आहे. लगोरीसारख्या हा गोव्याच्या मातीचा हा जो खेळ जो आहे तो आपण समावेश केलेला आहे. योगासनं आपण समावेश केलेला आहे. ट्रेडिशनल जे खेळ जे आहे त्याचा आपण समावेश केलेला आहे. पण मला वाटतं आज फुटबॉल हा राष्ट्रीय नव्हे ऑलिम्पिक खेळ आहे, पण त्या तोडीचे खेळसुद्धा ह्या राष्ट्रीय खेळामध्ये आपण समावेश करून घेतलेला आहे, जेणेकरून सर्वांना एक योग्य दर्जाचं व्यासपीठ आणि प्लॅटफॉर्म मिळवून देऊन त्यांनी जे आज इन्फ्रास्ट्रक्चर केलं आहे ते प्रॉपर उपयोगी पडणार याची आपण गोवा सरकार दखल घेणार आहोत.